अनुष्का अजित गवस ग्रामपंचायत सदस्य, अनुष्का अजित गवस ग्रामपंचायत सदस्य इथून लागमराचा परिचय आहे. अनुष्का अजित गवस आणि तुम्हाला सर्वांना शुभ जिंकून आगाऊ कदशाचा हात मंडळाच्या वतीने आदर स्वीकार करतो. एक क्षयी पुत्र दिसेनासा झाला, उष्माही वाढला गेला, अंगाची लाही झाली. मग असंच करावं. यक्षाला शोधण्यापेक्षा हा समोर पाणवठा दिसतोय आणि हा पाणवठा या मार्गानं दिशेनं जातोय. मग पाणी पाहिल्यानंतर आपण ते प्राशन करावं. लागलेली ताण शमावी. अरे बापरे, या पाणवठ्यावर या वनराईमध्ये ही टुकली सशाची पिल्ल येऊन बसलेली आहे. वा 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 मोजीरवाणी आहे. एकमेकाकडे पाहून माना डोलवी तालाने काहीतरी संकेत करतात. असू दे, तो जरा मोठा ससा लवाड आहे. सर्वांना वेणावतोय. असू द्या. या वनराईमध्ये ही वनशोभा लुटण्यासाठी आलो नाही, लक्षाच्या घातासाठी. पण पाणी पाहिल्यानंतर मला तहान लागली आहे. 100 पाणी प्राशन करावं. शांत झाला. आता अधिक शक्ती अंगात पाणीचा टाकली. होय, अगदी मग अखंड सर्व